नमस्कार. टेक्निकल sunil khude या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव sunil khude. मित्रांनो, जर का तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑल करा, जेणेकरून जेव्हा व्हिडिओज अपलोड करीन तेव्हा तुम्ही पहिले पाहू शकता. मित्रांनो, आजचा विषय आहे फोल्डेबल लॅपटॉप टेबल अनबॉक्सिंग. मित्रांनो, या लॅपटॉप टेबलची किंमत आहे 1499 रुपये. मी हे ॲमेझॉनवरून मागवले आहे दिनांक 2/4/2022 आणि घरी आले आहे 8/4/2022ला घरी आले आहे. ओव्हरऑल फोल्डेबल लॅपटॉप टेबल खूपच चांगले आहे. हे मी का घेतले त्यामागचं कारण माझ्या पाठीचं ऑपरेशन झालेलं आहे माझ्या रजूच्या इथले, आणि मला जास्त वेळ बसता येत नाही. ऑनलाईन लेक्चर किंवा प्रोजेक्ट बनवण्याच्या वेळेला मला जास्त वेळ बसावे लागते, तर ते मला होत नाही. त्याच्यामुळे मी हे लॅपटॉप टेबल फोल्डेबल मागवले आहे. त्याच्यामुळे मी झोपून यूज करू शकतो. मला तर हे खूपच आवडले आहे. याचं टेक्स्चर, याचा रंग मस्त आहे, जास्त जड नाही, हलके आहे. जर तुम्हाला हे पाठीचा त्रास असेल तर तुम्ही याला वापरू शकता. बजेट लॅपटॉप आहे, बजेटमध्ये येणारे लॅपटॉप आहे. टेबल लॅपटॉप खूपच चांगले आहे. लॅपटॉप टेबलावर ठेवल्यानंतर चहाचा कप, मोबाईल ठेवायला बाजूला जागा आहे. लॅपटॉप आणि माऊसच्या तिथे टेबलावर पट्ट्या आहेत आणि त्या प्लास्टिकच्या आहे आणि ते आपण काढूसुद्धा शकतो, ॲडजस्ट करू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.